नमस्कार, मी शांभवी दांडेकर. डान्स आफ्टर 40 ह्या आपल्या पॉडकास्ट सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे एक अशा भरतनाट्यम गुरु आलेले आहेत की ज्यांनी भरतनाट्यम ह्या नृत्यशैलीचा प्रचार प्रसार आणि या शैलीची रुजवात मराठी मातीमध्ये आणि मनांमध्ये केली असं म्हणता येईल. पण त्याचबरोबर मराठी संस्कृती आणि मराठी संगीत हे त्यांनी भरतनाट्यमच्या माध्यमातून जगभर पोहोचवलं. प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना आणि गुरु डॉक्टर सुचेता भिडे चापेकर. नमस्कार. नमस्कार ताई, तुमचं स्वागत आहे डान्स आफ्टर 40 ह्या पॉडकास्ट सिरीजमध्ये. ताई, तुम्हाला माहितीच आहे की मी अगदी कॉलेजमध्ये असल्यापासनं तुमचे विचार ऐकणं, तुमच्याशी गप्पा मारण्याची एकही संधी मी कधी सोडलेली नाही. तुमच्याशी बोलायला मला पहिल्यापासून खूप आवडतं, कारण त्यातनं खूप शिकायला मिळतं. दुसरं पण त्याची पण इच्छा असते म्हणूनही ते असतं. दुसरं असं महत्त्वाचं की गेल्या काही वर्षांपासून मला सतत ही एक उणीव भासत होती की 40शी नंतरच्या काळामध्ये जेव्हा स्त्रीचं शरीर अत्यंत वेगवेगळ्या बदलांमधनं जात असतं आणि त्याच वेळेला करिअरमध्ये मात्र बरंच काही घडत असतं, तर त्या एक 20-25 वर्षांमध्ये एक रोडमॅप समजा आपण 40शीच्या उंबरठ्यावरच्या कलाकारांना देऊ शकलो तर त्यामुळे कदाचित त्यांचा पुढचा प्रवास जास्ती सुकर होईल. आणि त्याच्यासाठी तुमच्या पिढीतल्या अजूनही परफॉर्मिंग असलेल्या गुरूंशी बोलणं हे आमचं खरंच एक भाग्य आहे. त्यामुळे मी परत एकदा तुम्हाला धन्यवाद देते की तुम्ही आज इथे आलात. मलाही आनंद आहे की तू असा वेगळा विषय निवडलायस. आणि खरं तर मला वाटतं की शास्त्रीय नृत्यामध्ये 40 नंतरच खरं होतं. खरा प्रवास 40 ते 50 एक अतिशय असा चांगला काळ असतो की ज्यावेळी बरंच काही काम नर्तक्यांकडनं होऊ शकतं. त्यामुळे मला नक्कीच आवडेल तुझ्याशी बोलायला. आणि तुझी एक छान आठवण मला वाटतं या लिसनर्सला सुद्धा आवडेल की तू युनिव्हर्सिटीमध्ये शांभवीताई माझ्या वर्गात होती. MA करत असताना कॉमन विषय असायचे, मी शिकवत असायची. तिची एक पेपर सोडवतानाची पद्धत होती. कुठल्याही प्रश्नाचे मुद्दे ती आधी लिहायची आणि मग त्या मुद्द्याचं पुढे एक्सप्लेनेशन देत असे. ते मला अतिशय आवडत असे. ते तपासायलाही आम्हाला खूप सुटसुटीत जाईल आणि छान. त्यामुळे कुठलाही विचार सुटत नसे आणि छान मांडणी करत. हे मी नंतरच्या सगळ्या विद्यार्थिनींना सांगते तुझ्या बाबतीत. थँक्यू सो मच ताई, तुम्ही अजून लक्षात ठेवलेत ते. ह्या विषयावर जेव्हा मी विचार करायला लागले तेव्हा पहिलं मला असं वाटलं की आमच्या पिढीला तुमच्या पिढीकडनं काय ऐकायला आवडेल. तर त्याला आधी तुम्ही त्या विषयाला आत्ता तोंड फोडलेलंच आहे की 40शी नंतर खरा कलाकाराचा प्रवास सुरू होतो. 40शीला असं वाटतं की आता आपल्याला काहीतरी उमगायला लागलेलं आहे किंवा जी कला इतके वर्ष आपण शिकतोय ती आता आपली व्हायला लागलेली आहे असं कुठेतरी 40 ते 50च्या मध्ये. पण त्याचबरोबर शरीर सतत बदलांमधनं जात असतं, एनर्जी कमी होत असते, स्टॅमिना कमी होत असतो. आणि हा बदल असा काही प्रचंड ड्रास्टिक जरी नसला तरी तो जाणवत नक्की असतो. तर ह्या दोन्हीची सांगड तुम्ही तुमच्या ह्या प्रवासामध्ये कशी घातलीत? म्हणजे कलाकार म्हणून जास्तीत जास्त प्रगल्भ होणं आणि त्याचबरोबर शरीर आणि स्टॅमिना मॅनेज करणं. मला वाटतं या बऱ्याच बाबतीत मी खूप भाग्यवान समजते स्वतःला. एक तर खूप लवकर नृत्य शिक्षण सुरू झालं. म्हणजे वयाच्या 5व्या वर्षीच, तेव्हा मी मुंबईत होते. 5वं वर्ष म्हणजे 52-53 साल असेल. आणि एक घरी मास्तर शिकवायला यायचे. त्या सगळ्या 4 शैलीतले कथक, भरतनाट्यम, कथकली, मणिपुरी नुकतंच स्वातंत्र्यानंतर आता या शैली अशा आपल्या पारंपरिक आहेत वगैरे याचं ज्ञान लोकांना व्हायला लागलं होतं. तर त्यांनी मला म्हणजे ब्राह्मण मराठी कुटुंबाचे, पण वडील माझे चित्रकार होते. त्यामुळे त्यांना कलेतला हे होता
आणि आई त्या काळात पण ग्रॅज्युएट होती आणि सांख्य फिलॉसॉफी आणि इंग्लिश घेऊन, वा. त्यामुळे तिचाही त्या प्रकारचं बेंट ऑफ माइंड होतं. तर त्यांनी मला सर्व शैलीतली एक एक रचना शिकवली होती. बर. आणि नंतर ते म्हणले की आता म्हणजे तोपर्यंत मी 10 वर्षाची झाले होते, रोज घरी येऊन ते शिकवायचे. ते मास्तरही मंगेशकर होते बरं का. बर. हां, त्या काळात मराठी मंडळी बरीच आली आणि त्यांचे गुरु आचार्य पार्वती कुमार. अच्छा. त्यामुळे 5 वर्षानंतर ते म्हणले की आता हिला सगळं यायला लागलं, हिचे कार्यक्रम झाले. वडील म्हणले थांबा जरा, हिला काही येत नाहीये, तुमचे गुरु कोण, त्यांच्याकडे घेऊन चला. मला वाटतं तेव्हा मला काहीच कळत नव्हतं आणि हा वडिलांचा निर्णय खूपच उपयोगी ठरला. मग आम्ही पार्वती कुमार मास्तरांकडे गेलो. तर आता भरतनाट्यमच का असंही काही विचार, म्हणजे वेगळ्या शैली आहेत. मास्तर भरतनाट्यम त्यावेळी त्यांनी त्याला वाहून घेतलं होतं, त्यामुळे माझी शिकायला सुरुवात झाली. तर मला असं वाटतं की लवकर, म्हणजे जवळजवळ एक तर 10-12 वर्ष मी नंतर पार्वती कुमार मास्तरांकडे होते. ते तो शिकण्याचा काळ जसा लवकर जर सुरू झाला तर मग ही सगळी पुढची प्रोसेस सुद्धा सुलभ होते. पण असंही आहे, आता तुझ्या तर घरातच होतं, त्यामुळे तूही लहानपणापासून. पण आता माझी कन्या ती अरुंधती, तिला आधी स्पोर्ट्समध्ये स्विमिंग याच्यात म्हणजे बघायची, पण येऊन समोर उभी राहा कर म्हटलं तर करायची नाही. पण जे आपण म्हणतो संस्कार, तसे ते आपोआप झाले. आणि 10वी नंतर काय तिच्या मनात आलं, पायाला इंजुरी झाली, स्विमिंग थांबलं, स्पोर्ट्समध्ये तुम्ही तुमचं करिअर एवढं मोठं असू शकतं. म्हणली आई मी डान्स शिकते, पण कोणी दुसऱ्याने बघायचं नाही आणि फक्त तू म्हटलं व्हॉटेवर तुला शिकावं असं वाटतंय शिक. तर ती 2 वर्षात ती रंगमंच प्रयोगावळी तयार झाली, कारण खूप बघितलेलं होतं. जे काही मी सांगायचे हो हे मला येत आहे म्हणून ती करायची. तर हे म्हणजे पुढे जाण्याच्या दृष्टीने आता तीही तेवढ्याच नेटाने आणि तेवढ्याच डिवोशननी एन्जॉय करते. अनेक प्रकारच्या ते तिचं सुरूच आहे. पण म्हणजे लवकर सुरू झालं तर मग ही करण्याची जी शारीरिक तुझे म्हटलंस ते त्रास कमी व्हायला. सुरुवातीला मला असं काही आठवत नाही वेगळं काही डाएट किंवा पण एक होतं, मला सगळे पदार्थ आवडायचे. आणि पार्वती कुमार मास्तर, आम्ही राहायचो शिवाजी पार्कला, त्यांचं ताडदेवला 7-8 मैल दूर. वडील मला गाडीने घेऊन जात, पण आलं की वरण भात, वरण तूप मीठ भात भराभरा खायला ते योग्य असायचं. शाळा बालमोहन जवळ होती, त्यामुळे शाळेत पळायचं. ते 3 दिवस सकाळचे 3 तास रियाज मास्तरांकडे असे. तर त्यामुळे मग मधल्या सुट्टीत पोळी भाजी. तर बरेच वेळा शाळा इतकी जवळ होती की मी घरी येऊन पण पोळी भाजी खाऊन त्यामुळे आपलं जे स्टेपल फूड आहे, मला वाटतं की हे शरीराच्या आशासाठी. आणि दुसरं मी म्हणेन की मला दूध भयंकर आवडायचं, आवडतं अजूनही. आता तर दूधच जास्त, पण दूध ज्यांना मानवतं त्यांना दूध अतिशय उपयोगाचं आहे. अंगी लागतं, प्रोटीन मिळतं. वेगळे काही त्यापेक्षा व्यायाम किंवा अशा गोष्टी काही केल्याचं आठवत नाही. पण रियाज मात्र त्या बाबतीत माझी आई भयंकर स्ट्रिक्ट होती की सकाळचं दूध मिळणारच नाही, आधी प्रॅक्टिस आहे. त्यामुळे ज्या दिवशी मास्तरांकडे नाही त्या दिवशी प्रॅक्टिस, हे मला अगदी आठवतं. त्यामुळे असं म्हणतात की 30 वयापर्यंत जो काही रियाज आपला होतो किंवा अंग मेहनत जी होते त्याच्याच जोरावर आपलं पुढचं सगळं करिअर उभं राहू शकतं. ती स्ट्रेंथ म्हणजे ते एक सेव्हिंग असतं आपलं, ती पुंजी आपल्याला नंतर उपयोगी पडते. पण मग 40-45 वगैरे ह्या काळामध्ये तुम्हाला कधी तुम्हाला असं जाणवायला लागलं का, असं मी विचारीन. असं काही नेसेसरी नाही आहे की शरीर थकायलाच पाहिजे किंवा काय, पण तो तुमचा प्रवास आणि तो ट्विस्ट कधी आला की जेव्हा तुम्हाला असं वाटलं की आता जरा थोडंसं इझी घेण्याची गरज आहे? तसं अगदी खरं सांगू तर आता 65 65 वर्षानंतरच म्हणजे
70च्या याला मात्र मी म्हटलं नाही, आज मी आता अभिनयाच्या रचनाच करणार. जो 75चा 70लाही मी नृत्यगंगा आणि भरतनाट्यम दोन्ही अर्धा पाऊण तास असे कार्यक्रम माझे सोलो केले होते. तेव्हा कन्या अरूचं चाललं होतं, बघा आई बघा. पण तोपर्यंत म्हणजे आता आमचं भरतनाट्यम मध्ये 180 2 बाजूला गुडघे ठेवून पूर्ण टाचेवर खाली तेवढं मी करू शकत होते. फक्त पटापट उठणं बसणं हे होत नव्हतं, पण ते करता येत होतं. तर ते मात्र 75च्या म्हणजे 70 ते 75 मध्ये मला थोडं जाणवायला लागलं की आता आपल्याला पण मला असं वाटतं की सातत्याने माझा पूर्ण नृत्याचं हे चालूच राहिलं. कधी म्हणजे 2 प्रेग्नन्सीची वर्ष सोडली तर मी कायम डान्सच्या जगात होते, डान्स करतच होते. आणि मला वाटतंय ते माझं हे ठरलं ज्या दिवशी अरंगेत्रम माझं, तेव्हा मी 11वी मॅट्रिक होती. 11वीत असताना झालं सुरुवातीलाच, का 10वीतच झालं. 11वी मॅट्रिक होती. पण त्या दिवशी काहीतरी मला वेगळं जाणवलं. तोपर्यंत म्हणजे वडील घेऊन जात आहेत की आपल्याला हे करा, असं खूप मला त्यातलं काही कळत होतं किंवा जाणवत होतं. आवडतंय, गाणंही खूप आवडायचं मला, अभ्यास विषय पण, इतिहास, भाषा सगळ्या खूप आवडायच्या. म्हणजे खरं ते एक ट्रान्झिशन आठवतंय की 11वी मॅट्रिक नंतर मला मार्क खरे चांगले होते त्या काळात. आता 82-85ला पहिला असायचा बरं का तेव्हा मला चांगले 76% मार्क होते. पण वडील म्हणले की नाही, तेव्हा माझा डान्स खूप म्हणजे मराठी रचना वगैरे मास्तरांच्या ते खूप परफॉर्मन्सेस खूप चालू होती अरंगेत्रम नंतर. त्यामुळे वडील म्हणाले की नाही, तू आर्ट स्कूललाच जायचं. आणि मी घरात चित्रकला होती, पण मी दोन्ही ड्रॉइंगच्या परीक्षा काही दिलेल्या नव्हत्या, आम्ही चित्र तशीच काढत. त्यामुळे मला ॲडमिशन तेव्हा फक्त जे स्कूल ऑफ आर्टच होतं, वेगळ्या आर्ट स्कूल्स पण नव्हतं. मला ॲडमिशन मिळाली नाही. पण ते वर्षभर मी इतकी नाचले, सकाळी 7 ते संध्याकाळी 7. आणि मग त्यामुळे आता मला कोणी विचारलं किंवा तुझं वर्ष फुकट गेलं असं, ते म्हणते नाही, उलट ते मिळालं. म्हणजे त्या ह्याच्यात मी मास्तरांच्या त्या बॅलेमध्ये पण भाग घेतला. मेकअपचा मला भयंकर कंटाळा, आता आजवर मला झोप यायला लागायची. कोणीतरी चेहऱ्याला काय लावतंय ते मला अजिबात. पण मग तेव्हा नाना जोगळेकर मेकअप करायला होते, त्यांचं एक पुस्तक आहे छात मेकअपवर, तर ते आम्हाला म्हणजे शिकले मी. त्यानंतर मी कधी स्वतःचा मेकअप मी कायम स्वतः केला. आणि मग पुढे त्यामुळे ते चालू राहिलं. आणि लग्नानंतरही बऱ्याच जणांचं होतं, म्हणजे मुंबईतून मी पुण्यात आलात तेव्हा म्हणजे मुंबईत बऱ्यापैकी नृत्याचा सगळा माहोल थोडाफार तरी होता. पुण्यात एक बेबीताईंमुळे, रोहिणी भाटांमुळे कथक सगळ्यांना माहीत होतं, पण भरतनाट्यम वॉज हार्डली देअर. त्यामुळे 74 मध्ये लग्न, मी आल्यावर 12 वर्ष मी दर आठवड्याला मुंबईला जात असे 2 दिवस. आणि शिकणंही सुरू होतं. मग तंजावरचे किट्टप्पा पिल्ले त्यांच्याकडे शिकायला लागले, पुन्हा 12 वर्ष असं सुरू राहिलं. आणि असं कधी नाही वाटलं म्हणजे हे का आपण करतोय किंवा, तर असतातच. एकदा तुम्ही लग्न करून एका वेगळ्या घरात गेल्यावर तिथल्या जबाबदाऱ्या असतात, पण दॅट इज पार्ट ऑफ लाईफ. असाच म्हणजे असं कधी मनात आल्याचं आठवत नाही की हां काही प्रसंग असे आठवतात की सकाळचा रियाज, म्हणजे एस्पेशली मुलं लहान होती, मग त्यांचं सगळं आटपून त्यांची शाळा आहे असं सगळं करेपर्यंत मला सकाळचं माझा व्हायचं नाही. आणि सासूसासऱ्यांची जेवणाची एक वेळ असायची, त्यावेळी मग त्याच वेळी मी बसले नाही की सासूबाई थोड्या नाराज व्हायच्या. आधी म्हणायची नाही, माझी प्रॅक्टिस झालेली नाही, त्याच्या आधी मी जेवणार नाही. मग झाल्यावर मग असं 2-3दा झालं, मग मी त्यांना म्हटलं, तुमची सकाळची पूजा झाल्याशिवाय तुम्ही जेवता का? मग त्या दिवसात
म्हणजे मला हे माझ्या पूजेसारखं आहे, मला ते झाल्याशिवाय झाल्याशिवाय नाही. उलट त्याला आठवण करायची, आज राहिले ना तुझं, हवं तर मी थांबते पण तू जा तुझी प्रॅक्टिस कर. तर असं थोडं मला वाटतंय घरातल्याही मंडळींना काही वेळा ती सगळ्यांना अगदी म्हणजे आता बरेच आई वडील आणि सासू सासरे सुद्धा Supportive असतात. सपोर्टिव्ह असतात, पण त्या काळात एवढा हे नव्हता. आधी बरोबर. सासरे म्हणायचेच, म्हणजे पुण्यात नाही का गेला, मुंबईला कशाला 2 दिवस जा. हा तेच माझा अगदी आत्ता हाच प्रश्न होता की लग्नानंतरचं पुण्यातलं तुमचं एक नवीन आयुष्य जे सुरू झालं होतं त्याच्यामध्ये तुमच्या दोन्ही मुलांचे जन्म, साईड बाय साईड तुमच्या क्लासेसची सुरुवात आणि 12 वर्षाआधी मास्तरांकडे आणि त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की 12 वर्ष किट्टप्पा पिल्लाईंकडे, हा खूप मोठा काळ आहे, खूपच मोठा काळ आहे. याच्यात तुम्हाला कधी असं वाटलं का की किती आपण किती ठिकाणी वाटले जातोय, किती लोकांना आन्सरेबल आहोत, किंवा हा सगळा खटाटोप आपण का करतोय? मुळामध्ये ज्ञानसाधना ही ज्ञान लालसा आहे, हे मला अगदी कबूल आहे. पण घरचं एवढं सगळं सांभाळून आणि शिष्यांची जबाबदारी सांभाळूनही स्वतःचा एक मार्ग चालू ठेवणं हे खूपच कमाल आहे. मला वाटतं ते आपल्या मनात असलं आणि ते करायचं असलं की असं काही वाटत नाही. आपण बाकी सगळ्या गोष्टी त्याच्या बरोबरीने ॲडजस्ट करून घेतो, त्याप्रमाणे माणसं जोडून घेतो, त्यांना ती समज देतो. म्हणजे माझी धाकटी, माझं लग्न झालं तेव्हा धाकटी नणंद फक्त 8 वर्षाची होती. तिला इतकी आवड लागली, ती माझ्याकडनं हस्त शिकायची. म्हणजे असं मग थोडं सासऱ्यांचाही कमी झाला, सासूबाई. पण म्हणजे पहिल्यांदा त्यांना असं वाटतं इतका वेळ काय हिला हे करायला लागतं असं. म्हणजे मला आईचं नेहमी आठवतं की आई तिच्या नवीन लग्न झालेल्या मुलींना अगदी आवर्जून सांगते, आता सांगते का नाही माहिती नाही, पण माझ्या वेळेला तरी सांगायची की तुझ्या सासूबाईंना एकदा आपली रिहर्सल बघायला घेऊन ये, म्हणजे त्यांना कळेल की 10 मिनिटाच्या परफॉर्मन्सची रिहर्सल करायला 3 तास का लागतात. कारण हे बाहेरच्या कुणाला समजणं शक्यच नाहीये की इतकं परफेक्शन परत परत करणं, कुठली तरी गोष्ट जमत नाहीये म्हणून थांबून थांबून करणं. जेव्हा एखादी व्यक्ती तुमचा सुंदर 10 मिनिटाचा परफॉर्मन्स पाहते तेव्हा त्या त्रयस्थ व्यक्तीला काय कळणार की त्याच्या मागे हे काय काय चालू असतं ते. पण ह्या सगळ्या काळामध्ये ताई कधी असा एक टिपिकल आईला येणारा गिल्ट असायचा का तुम्हाला की तुम्ही मुलांना इनफ वेळ देत नाही आहात? किंवा तिथेही मी म्हणेन मी भाग्यवान होते. म्हणजे जेव्हा एकदा सासूबाई सुरुवातीला काय काय माझ्या कार्यक्रमांना पण आल्यात, यायच्या, बघायच्या. नंतर जरी त्या येत नसत तरी रात्री मी परत येईपर्यंत त्या थांबलेल्या असायच्या. किती 11, 11:30 वाजले ते आलं की आधी ते मीठमोऱ्या घेऊन, अरे म्हणजे मला आधी त्यांच्या खोलीत जावं लागे. तर मुलांकडे खूपच, आणि नवराही त्यावेळी त्याचा जॉबही होता अनिलचा, त्यामुळे हे लोक म्हणजे मुलांकडे बघण्यात, त्यामुळे आर वॉज व्हेरी क्लोज टू हर फादर. आनंदलाही म्हणजे ती एक मला वाटतं जर आपण त्यांचेही हे समजून घेतले तर काही वेळा ही मोठी मंडळी घरात असणं हे अशात आहे. कारण आपल्या प्रोफेशनमध्ये आता उद्याच मला येणार आहे, मला 8 दिवसांनी येईल, किंवा लगेच कोणीतरी म्हणेल 4 दिवसांनी पण एक कार्यक्रम, मग तो आणखीन कुठेतरी असला की त्याच्या मागे येणारं. पण हे सगळं समजून घेणारी, आणि मुलं वाढत असतात, वेगवेगळ्या वयात त्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्सही असतात. पण घरात मोठी माणसं असणं हे केव्हाही मला वाटतं आज आता हळूहळू हे कमी व्हायला लागलंय, स्वतंत्र करण्याकडे कल आहे. पण काही वेळा नाही, नेहमीच त्याचे फायदे. कुठलंही करिअर तुम्हाला करायचं असलं, फक्त काय आहे त्यांच्याही भूमिका, काही वेळा सासूबाईंचाही काही वेगळा उद्योग असू शकतो. आता त्याही त्यांच्या वयाच्या प्रमाणे त्यांचेही उद्योग असतात. आपण ते समजून घेतलं घरातल्या माणसांचं तर ती आपलं नक्कीच समजून घेतात, आणि याचा मी खूप छान अनुभव माझ्या आयुष्यात मला मिळाला. वा वा वा, क्या बात आहे. म्हणजे ही सुद्धा एक सपोर्ट टीम आपली बिल्ड करणं ही आपलीच जबाबदारी आहे कलाकार म्हणून. आणि त्यामुळे आपल्या प्रत्येक टप्प्यावरती तशी तशी माणसं आपल्या मदतीला उभी राहणं, किंवा त्यांना ती माणसं आपल्याशी जोडून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे कलाकाराच्या, एस्पेशली स्त्री कलाकाराच्या आयुष्यामध्ये. हे नक्की. तर हे जे तू म्हणत होतीस ना की
ॲक्च्युली 40 ते 50 हा मी म्हणेन की सगळ्यात उत्तम काळ आहे डान्सरसाठी. कारण जे तू म्हणालीस की ती मॅच्युरिटी पण आलेली असते, विषय समजून. म्हणजे मला आता आठवतंय की 26-25 म्हणजे 20 ते 30 मध्येच माझं सगळं रिसर्च, तंजावरला जाणं, म्हणजे त्यावेळी मी लिहून आणलेली पदं मला त्याच्यात काय कळलं होतं मला माहिती नाही. म्हणजे जसं मास्तरांकडे वेगवेगळ्या नायिका वगैरे हे झालं होतं, पण त्याच्यातही स्वभावानुसार भेद असू शकतात. ती शहाजींची काही पदं वाचल्यावर, जसं की ही खंडिता एक होती, ते पद मी केव्हा लिहून आणलं होतं, पण ते मी आत्ता आत्ता त्याची तुम्ही हे केलं. समजली आणि ते मी परफॉर्म केलं की उत्तमा, प्रौढा, धीरा अशी पण खंडिता असू शकते. मग अशी स्त्री नवऱ्याचा बाहेरकॅलीपणा कसा ऍक्सेप्ट करेल, तो इतक्या सुंदर पद्धतीने केलाय. तर हे पद मी 40 वर्षापूर्वी लिहून आणलं होतं, पण त्यात ते करण्याचं धार्ष्ट्य आणि ती समज मला खूप नंतर आली. त्यामुळे काम खूप तोपर्यंत करणं आवश्यक आहे. तर मग नंतरचा काळ असा येतो. आणि मला वाटतं कौटुंबिक सुद्धा, म्हणजे आता हल्ली मुली उशिरा लग्न होतात, पण ज्यांचं लवकर होतं, मुलंही तेवढी मोठी झालेली असतात, स्वतंत्र झालेली असतात. त्यामुळे 40 ते 50 हा खरा चांगला काळ आहे असं मला तरी वाटतं. म्हणजे हा विषय घेण्यामागचा उद्देश तोच आहे की 40 ते 50, मी तर म्हणेन 40 ते 60 हा क्लासिकल, कुठल्याही क्लासिकल आर्टिस्टच्या करिअर मधला प्राईम काळ आहे असं आपण धरलं तर त्याची तजवीज ही 20व्या वर्षापासून व्हायला पाहिजे. म्हणजे जितक्या काटेकोरपणे तुम्ही स्वतःकडे लक्ष द्याल तितका तुमचा फिटनेस आणि अलर्टनेस तुम्ही मेंटेन करू शकाल पुढच्या ह्याच्यासाठी. नाहीतर मग इथे समजलंय पण शरीरातनं बाहेर येत नाहीये अशी अवस्था कुठल्याही नर्तकाची माझ्या पिढीत किंवा त्याच्या पुढच्या पिढीत होऊ नये असं मला अगदी सिन्सिअरली वाटतं. ताई, कुठलीही पिढी एस्पेशली आपल्या कलेच्या क्षेत्रामध्ये ही नेहमी आपल्या गुरूंकडनं आणि त्या गुरूंच्या तोंडून आपल्याला त्यांच्या गुरूंच्या ज्या कथा किंवा घटना ऐकायला मिळतात त्याच्यातनं खूप काही शिकत असते. आणि शिवाय आताच्या पिढीमध्ये जेव्हा इंटरनेटच्या माध्यमातून सर्व प्रकारचं ज्ञान हे आपल्याला सहज रेडिली उपलब्ध आहे, तर डाएट म्हणा किंवा व्यायाम म्हणा ह्यासंबंधी खूप माहिती आजकालच्या तरुण पिढीला असतेच असते. तरीही या पिढीमध्ये प्रोफेशनल इंजुरीजचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ही फॅक्ट आहे. सगळे साधारण 30-35चे डान्सर्स, त्यांचं काहीतरी मोडलेलं असतं, काहीतरी दुखत असतं आणि त्याच्यासाठी कारणं वेगवेगळी आहेत. पण ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता की पिढी दर पिढी ज्ञान वाढतंय पण फिटनेसच्याकडे तुम्ही कसं बघता? खरं तर मला नाही असं वाटत की उलट जरा फिटनेसचं फॅड झालंय असंही मला वाटतं. कारण वेगळं काही डान्स आपल्या शैलीच्या याने, म्हणजे आता कथकचा विचार केला तर थोडंसं पायाचं काम जास्ती असतं त्याच्यामध्ये. आणि या सगळ्यासाठी म्हणजे आम्हाला आणि जे जुन्या शास्त्रग्रंथात पण सांगितलं होतं की कंबर टाईट कसून प्रॅक्टिस करायला पाहिजे. आणि हे कायम, आणि हे म्हणजे नंतर बाळंतपणाच्या नंतर सुद्धा पोट बांधणं हे महत्वाचं. आणि ते मी पाहिलंय की या ठाकरीणी बघ डोंगरामध्ये काम करतात, नऊवारी नेसतात, लुगडं एवढंच असतं पण सगळी साडी, आणि म्हाताऱ्या बायका डोक्यावर मोठ्या मोठ्या हे घेऊन, ओझी घेऊन वर खाली करत असतात. किंवा आपण हेही ऐकतो की डोंगरात वर राहणाऱ्या लोकांचं आयुष्मान आणि सगळं. तर हे थोड्या काही गोष्टी मला वाटतं फॉलो केल्या पाहिजेत. आणि सर्व शरीराचे व्यायाम, म्हणजे आता तुम्ही सुरुवात करता ती पायावर खूप हे येतो, मग त्या दृष्टीने पायाला रिलॅक्स होणारे काही व्यायाम, किंवा भरतनाट्यममध्ये सर्वांगालाच असतो, मग पाय बाजूला ठेवून हे एक 10-15 मिनिटं हे आम्हाला पहिल्यापासनं
शिकवले होते, म्हणजे अपार्ट फ्रॉम डान्सचे मूळ पदन्या, त्याच्या पलीकडे जाऊन एक 15-20 मिनिटं आधी हे करायचं. आणि हे कोणी म्हणजे पार्वती कुमार मास्तरांनी ही शिस्त घालून दिली होती? मास्तरांनीच आधी सुरू केलं होतं. आणि आमचे एक शेजारी होते, ते त्या काळात योगासनं वगैरे, ते बॅचलर होते, ते एकटेच राहायचे गांधी, आणि ते आसनं वगैरे करायचे. त्यामुळे त्यातही मला आसनं आणि प्राणायाम, नुसती आसनं आणि प्राणायाम नाही, पण काही मला जी सर्वांगासन किंवा ह्या गोष्टी मी करायची. आणि जे आत्ताच परवा कोणतरी मला विचारलं, मग आता तुम्ही किती तास रियाज? म्हटलं आता असं काय रोज 3 तास रियाज असं होत नाही, पण हे माझे 25 मिनिटं हे व्यायाम आणि उड्या, दोरीच्या म्हणजे मी दोरी घेऊन नाही मारत, पण 100 उड्या मी बर. अच्छा. तेवढं अगदी आजही मारू द्या. बरं. तर मला वाटतं की एवढं केलं तरी पुरतं. आणि आपल्या शैलीला म्हणजे इथपासनं दृष्टीपासनं सुरुवात करायची, मान, मग खांद्याचे, मग सगळ्या अंगाला पुढे वाकणं, मागे वाकणं, पायला, हे सगळे जर केले ना तर खरंच उगीच वजन उचला नाही करा हे व्यायाम. पण ते आता नाही पटत मुलींना. काहीतरी जिम लावलीच पाहिजे. तिथे क्लासला 1000 रुपये द्या, तिथे 5000 रुपये पण तिथं जाऊन. आणि मी काय म्हणते, मशीनवर पाय मारायचे आणि बाजूला मैत्रिणीची गॉसिप करायचं. बरोबर. तर आपण पूर्ण आपल्या विचारात असतो त्यावेळी. म्हणजे काही शांत बसून श्वासाचे पण मी शिकवते, कारण पोटात श्वास जर घेतला नाही ना तर लागलेला दम कोणालाही लागतो. प्रॅक्टिस केल्यावर परफॉर्मन्समध्ये दम लागणं. म्हणजे हे फॉरेनमध्ये एकदा एकाने विचारलं होतं की या बाजूच्या सगळ्यांचं मला कळलं, तुमचा हे का कळला नाही? तर म्हणजे छातीवर खाली होण्यापेक्षा पोटात भरपूर जागा असते, आणि मुली पोटात श्वास, हे काही गोष्टी या मला वाटतं. आणि व्यायाम आणि खाण्याचंही खूप, म्हणजे सगळ्या गोष्टी जर खाल्ल्या, कोशिंबीर भाजी आपल्या जेवणात खरं असतं, पण ते लहानपणापासून नाही, तिला ते आवडत नाही. मग ते असं आता आया पण ते नाही, ते तेवढं स्वच्छ केलंच पाहिजे. आणि ते हे उठायचं नाही ते म्हणजे कुणालाही, फक्त डान्सरला तर आहे. आणि एक माझं स्वतःचं, मला दाणे भयंकर आवडायचे. तेव्हा असं मुलाखत घ्यायला, हिचा स्टॅमिना कसा काय एवढा, तर आई म्हणायचे दाणे, गुळ आणि पाणी. शाळेच्या माझ्या युनिफॉर्मच्या खिशात पण दाणे गुळ असायचे, भाजलेले दाणे आणि गुळ. अच्छा. मग नंतर आई दाणे आणि डाळं भिजत घालून पण देत असे. पाणी भरपूर प्यायला पाहिजे. मीठ मी त्या काळात म्हणजे काय, वडिलांनी विचारलं डॉक्टरना की, पण आमचे कन्सल्टंट पप्पांचे ते म्हणजे नाही, आत्ता ती एवढा व्यायाम करते, तिला मीठ ते आता थोडं मला हे पडतं, म्हणजे मला सगळ्यात मीठ कमी करायला पाहिजे. पण त्या काळात मीठ पण म्हणजे मी तर मुलींना म्हणते 2 बाटल्या ठेवायच्याच, मीठ साखर घालून पाणी, तेवढं तुमचं संपलं पाहिजे. मग खरंच मला वाटत नाही दुसरं. आणि कंबर बांधून ते कथक असो, बरं कुठलाही व्यायाम. ह्याच्यावरनं मला माझ्या आजीची एक आठवण झाली की आम्ही ना रियाज करताना, मी असं कॉलेजमधलं वगैरे सांगतेय माझ्या, की रियाज करताना असं कमरेला अशी स्टायलिश ओढणी बांधायचो आम्ही, अशी पुढे घेतलेली. आणि तर तेव्हा माझ्या आजीने मला अगदी ओरडून सांगितलं होतं की ही स्टाईल नाहीये, तुझी लोअर बॅक आणि ओटीपोट हे घट्ट कसून बांधलं गेलं पाहिजे, तर तुला त्याचा फायदा होणार. जे आपण म्हणतो हे झालं की पाठीचा कणा अतिशय महत्वाचा आहे, आणि त्याला हे बांधणं हे मला वाटतं सगळ्यांनी फॉलो केलं. मी सगळ्या माझ्या पोरींना सांगते, पण हल्ली ती आता काही जणी करतायत फॉलो, पण बरं नाही. पण मी आता जिमला जायला नाही, पण हा ओटीपोट आणि पाठ कंबर बांधायचा विचार हा माझ्या डोक्यातनं सुद्धा गेलेला होता, आणि आता मी परत नक्की सुरुवात करीन ते करायला. त्याचा मला स्वतःला खूपच उपयोग. ताई, तुम्ही व्हेजिटेरियन असाल ना?
नाही, मी सगळं खाते, पण हो, मला आठवण नॉनव्हेज, कारण वडील माझे खूप खवय्ये होते. ते स्वतः करायचे सगळं, म्हणजे अगदी व्हेजिटेरियन याच्यापासनं बिर्याणी आणि अशापर्यंत सगळं करायचं. आणि ते सगळ्यांना बोलवून त्यांना खाऊ घालायचं. म्हणजे तेव्हा शिवाजी पार्क आमचं फारच सगळी खेळातली मंडळी, कलेतली मंडळी, शिवसेना नव्हती तेव्हा, पण ठाकरेंचं मार्मिक होतं आणि ते मार्मिकमध्ये फार छान एक शेवटचं पान लिहित असत. बर. तर आमच्या घरी पण येत असत. तर माझा काहीतरी काय पप्पा सांगायचे, जे आले तुला शिकवले ते दाखव वगैरे, आणि मग डान्स करायचा. तर ते एका ह्याच्या शेवटी त्यांनी लिहिलं होतं की भिड्यांची बिर्याणी तर नेहमीप्रमाणे छान होती, पण वहिनींचं भरल्या वांग्याने मजा आली. तेव्हा आई इतकी खुश झाली. आई व्हेजिटेरियन, आई पप्पा करायला लागले की आई बाजूला बसायची. म्हणजे मी का विचारते खरं सांगते की मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा होता की प्रोटीन अवेअरनेस तुम्हाला कधी आला? कारण जो आधी नव्हताच, सगळं खायचं नव्हतं, पण वरण भात वरण म्हणजे प्रोटीन आहे, ते जास्ती घ्यायचं. तूप मीठ वरण भात हे एक वेळ तो अगदी, मग पोळी. त्यामुळे प्रोटीन जे व्हेजिटेरियन लोकांना त्यातनं मेनली डाळीच्या ह्याच्यातनं, मग आपल्या उसळी विसळी असतातच त्या भरपूर खायच्या. मेन काय होतं, पोळ्या 2 खायच्या आणि भाजी एवढं असं नाही, मग ते पण तेवढंच घेऊन खायला पाहिजे, ते नेसेसरी. पण आणखीन वेगळं असं कधी वेगळं केल्याचं मला आठवत नाही. आणि मग बाहेर आता फॉरेनला सगळं अगदी तुम्हाला ते साऊथ इंडियन आमच्या म्युझिशियनचं भयंकर, ते सांबारच पाहिजे म्हटलं. जे माझ्या फ्रान्समध्ये माझ्या मुली खूप असतात, ताईंना जे दिलं ते खातात. फक्त ते बीफ असलं हे नाही मला आवडत, पण फिश मी खाते. अच्छा. त्यामुळे फिश इज व्हेजिटेरियन, असं फ्रान्समध्ये तर फिश इज व्हेज. हो, खरंय खरंय. येस. पाण्यात नाही. त्या याने मला असं वाटतं, म्हणजे खलील जिब्रात जे म्हणतात, आता झाडं पण प्राण सगळ्यांनाच असतो. इफ यू हॅव टू किल, यू हॅव टू ईट, then also remember that one day you are also going to be on the altar of God. So eat whatever. So मला म्हणजे सगळीकडे मी हात जोडते आणि जे असेल ते खाते. त्या बाबतीत तुम्ही नाही कधी हे केलं. मगाशी तुम्ही पार्वती कुमार मास्तरांचं म्हणलात ना की त्यांनीच तुम्हाला शिस्त लावली की सुरुवात म्हणजे रियाजाला सुरुवात करायच्या आधी एक 15-20 मिनिटांचं हे तुमचं रुटीन झालं पाहिजे. वॉर्मअप रुटीन असं म्हणूया आपण त्याला. तसंच कूलिंग डाऊनचा पण काही होता का तुमचा रेजिमेन, किंवा आता सुरू केलाय का, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवलाय का? असं वेगळं काही आठवत नाही, पण परफॉर्मन्समध्ये मात्र तिल्लानानंतर एक शांत अभिनयाची रचना असं मात्र, म्हणजे हे मी अगदी बालसरस्वती, वैजयंती सगळ्यांच्या ह्याच्यात पाहिलं. आणि मी स्वतः अगदी अर्ध्या तासाचा जरी प्रोग्राम असला तरी मी शेवटी तरी श्लोक म्हणजे नृत्य हरर करून संपायचं, असं मी करत नाही. असं वेगळं मला काही आठवत नाही की आता शवासन कर, ते आता म्हणजे मी माझ्या यांनी शिकले होते, पण प्रत्येक रियाजानंतर इतकी शाळेची वेळ व्हायची, इतकी परत घाई असायची. पण आता म्हणजे पुढच्या काळामध्ये शिकवायला सुरुवात केल्यावर आताही मुली करतात. मी काही शिकवले असं नाहीये, पण नॉर्मली नृत्याचा भाग आम्ही आधी प्रॅक्टिस करतो आणि मग अभिनयाच्या होतात, म्हणजे आपोआपच शरीराला तो एक थोडासा रिलीफ मिळतो. पण हेही थोडं करायला पाहिजे, ते आता हा मुद्दा लक्षात. आपण आता फिजिक बद्दल चर्चा केली, पण माइंड इज ऑल्सो इक्वली इम्पॉर्टंट. म्हणजे कुठलाही परफॉर्मन्स हा आपल्या मनाबर हुकूम होण्यामध्ये आपल्या मनाचा एक फार मोठा हातभार आहे. आणि एस्पेशली कारण की अजूनही आजच्या काळातही क्लासिकल डान्सर्सना आयडियल असा रंगमंच दरवेळी मिळतोच असं नाही. त्याच्यात काहीतरी कमी जास्त होतच असतं आणि त्या सगळ्यातनं मार्ग काढून आपल्याला कार्यक्रम हे करायलाच लागतात. तर मनाच्या स्थितीबद्दल तुम्ही थोडंसं सांगा, कारण की तो एक बॅलन्स किंवा ते इंटरनलायझेशन हे मला नेहमीच तुमच्या डान्समध्ये दिसतं. एक अशी सुकून आणि शांतता दिसते. पण मला खात्री आहे की बरीच वादळं
असणारच म्हणजे त्याच्या मागे. खूप खूप प्रकार झाले, तेही सांगेन. माझ्या स्वतःच्या बाबतीत म्हणशील तर मला एकदा संगीताचा हे सुरू झाला वा. की मी आपोआप आज जाते. तो विषय म्हणजे मुलींनाही शिकवताना मी आधी त्याची सांगीतिक रचना शिकवते त्यांना. त्याचे तिला नाचला हे असतं तर बोल आधी लिहून देते, किंवा परण आहे जती तीर्माणम आहे तर त्याची गंमत कशी आहे की आधी कसं चाललंय मग कुठे येतं. म्हणजे ते एक रसिक म्हणून ती रचना आधी एन्जॉय केलेली असली तर मग ते करताना आपोआप त्या सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यात येतात आणि बाकी सगळं विसरायला होतं. हे मला आठवते इन वर्स्ट अदरवाईज कंडिशन्स आय हॅव डन माय बेस्ट प्रोग्राम, त्यावेळी ते सगळं विसरायला होतं. त्यामुळे माझ्या स्वतःसाठी मला गाणं पहिल्यापासून म्हणजे ॲट वन पॉईंट आय वॉज की ते डान्सपेक्षा आपलं गाणं करा. मी 7-8 वर्ष ते कर्नाटक संगीत अगदी ह्याच्यापासून शिकले सुद्धा. पण त्याच्यामुळे कॉन्सन्ट्रेशन होतं आणि मग शिकवताना तो विषय पूर्णपणे आधी शिकवून मग ॲक्च्युली ते मग नृत्य असो किंवा नृत्य असो दोन्ही बाबतीत की या पूर्ण तराण्यातील लानाची काय याची संरचना अशी केली आहे, ते एकातनं एक कसं पुढे जातंय का प्रत्येक ठिकाणी त्या वेगळ्या जाती वापरल्या आहेत, मग त्याच्यामुळे काय होतंय हे सगळं मी विद्यार्थिनींशी आधी डिस्कस करते आणि त्याच्यामुळे ते पूर्ण आत उतरलेलं. आणि म्हणून मला वाटतं की कॉन्सन्ट्रेशन चांगल्या तऱ्हेने होऊ शकतं. असे तू म्हणतेस हे प्रसंग म्हणजे एकदा मला आठवतंय तेव्हा आम्ही अशा हाफ साड्या नेसायचो तर ते माझा पाय काहीतरी त्या नेफ्यात हे बघा पण असं झालं तसं असा पडला आणि तो नेफा तो त्या ह्याच्यात मी अशी करत आत गेले. माझं नेहमी विंग मध्ये ते सगळं भराभरा पिना टाकल्या पुढच्या विंग मधनं. तर आता हे प्रेझेन्स ऑफ माइंड. एकदा तर मला आठवते मिलानोला इटलीमध्ये प्रोग्राम होता. मी आणि नवरा आधी पोचलो, तो 2 म्युझिशियन्स आले पण तेव्हा गोरपडकरांचा पासपोर्ट आणि काही झालं नाही आणि आयत्या वेळी ते येऊ शकणार नाहीत. बरं तेव्हा काही रेकॉर्डिंग वगैरे नव्हती. मोठा त्या माझ्या कन्येनी मोठा हे करून कार्यक्रम ऑर्गनाईज करायचं काय, तिने सगळं इटली फोनी. एक लकीली बनारसलाच शिकलेला रोमचा एक मुलगा त्यावेळी मिलानोत होता आज लक्कुड. तो मी म्हटलं तर ते झालं पण हिच्या स्वराचा पखवाज तो एक 2-3 अगदी व्यवस्थित मेंटेन पखवाज स्लिंगवर घेऊन हजर झाला. 2 दिवस होते त्यांनी सगळं. पण म्हणला पढत नाही मी करणार तेच आता काय करायचं. पण त्या काळात आपल्याकडे तेव्हा नव्हते पण हे माईक तिकडे कॉर्डलेस माईक्स होते. शेवटी मी लावला, मीच म्हटला प्रस्तार आणि मीच केलं. लोकांना वाटलं वेगळा प्रयोग. तेच तर. आणखीन टाळ्या मिळाल्या. आणखीनही एकदा बाहेरच आठवतंय. तिला वाटलं माझ्या फ्रान्समध्ये बऱ्याच फ्रेंच विद्यार्थिनी आहे. तिने एक मला त्या गावाचं नाव आठवते, तिथे कार्यक्रम होता आणि आधी हिपहॉप होतं बरं का मध्ये माझा प्रोग्राम आणि नंतर मला वाटतं कुमुदीने लाख्यांचं काहीतरी हे होता. तर ते हिपहॉप हे अगदीच वेगळं आहे आणि तिला आल्यावर कळल्यावर ती रडायलाच लागली. ताई आय डिड नो आता ठीक आहे आता आपण आलोय तर काय करूया असं मग मी विचार करायला लागले. तर ही आर्मेल माझी कन्या, तिथे लांब केसबीस आहेत, ती साडी बिडी नेसते. तिने एक वेणीघाल साडी तिने अशी हातात समई धरली. मी फक्त तंबोरा लावला सुरुवातीला, तेव्हा तो रेकॉर्डिंगवर होता प्रोग्राम. तर तंबोरा म्हणजे पहिले सगळे हुई हु हु असा तंबोऱ्याचा आवाज आहे. हो सगळा ऑडियन्स शांत झाला. मग ती अशी अक्रॉस द स्टेज चालत गेली. तिने तिथे ती समई ठेवली, ती पेटवली, तोपर्यंत तंबोरा. मग सगळं वातावरण इतकं बदललं. आणि मग दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये हिपहॉपचा एवढा फोटो माझा मोठा. सो ती इतकी रडवेली झाली होती. ताई व्हॉट शुड वी डू. म्हटलं अगं थांब आता तू ऍक्सेप्ट केलं, मी आले करूया. पण
हा म्हणजे परिणाम असतो. म्हणजे त्याच्यातच मी येऊन काहीतरी धडामधुडूम परत सुरू केलं असतं तर कदाचित लोकांचा म्हणजे मला जी एक त्यांची मानसिक स्थिती हवी होती ती आणल्यावर मग जे मी केलं काय अर्धा पाऊण तास ते लोकांना वा. असे बऱ्यापैकी आपल्याकडे असे प्रसंग आलेले आहेत पायाला. स्टेज लागणं एकदा ते NCPAलाच आणि रक्तच पण तो आयटेम संपत आला होता आणि बाबा होते ऑडियन्समध्ये जे बाबा इतके दिवस तुम्हाला सगळ्यांना म्हटलं थांबा आता ते होऊन गेलं. मला कळलंही नाही म्हणजे ते असं हे निघाला आणि पायातनं जाऊन रक्त आहे पण आयटेम संपत होता त्यामुळे मी करून आत गेले आणि अशी रक्ताची धार अरे त्यांनी बापरे, अरे बापरे. पाहिल्यावर ते भयंकर चिडले होते. जाऊ दे आता मी लावलाय करते. तेच म्हणजे कुठल्याही प्रसंगात शेवटी आपलं जे एम आहे तिथपर्यंत म्हणजे मला असं वाटतं की त्यावेळी हे असंच का हे का झालं हे माझ्याच बाबतीत का होतं हे असं नाही आता झालंय ना आता काय करायचं वा असा विचार केला तर ते सुचतं आपल्याला काय करावं. आता एका वेगळ्या विषयाकडे जाऊया जरा. आपल्याला माहितीच आहे की आपल्या क्षेत्रामध्ये स्त्रियांचं आणि मुलींचं प्रमाण प्रचंड आहे. म्हणजे जरी या सगळ्या नृत्यशैली पुरुष गुरूंनी एस्टॅब्लिश केलेल्या असल्या तरी देखील आजचं चित्र असं आहे की दे आर ऑल फिमेल डॉमिनेटेड फील्ड्स. आणि जेव्हा आपण असं म्हणतो की एखादी स्त्री इतकं डिमांडिंग फिजिकल प्रोफेशन हे वयाच्या 20व्या वर्षापासनं ते इन्फायनाईट 60-70 जेही असेल स्त्रीचं शरीर दर 10 वर्षाला बदलतं आणि बाळंतपणं वगैरे हे तर हेल्दी ब्रेक्स झाले. पण मेनोपॉज हा एक असा विषय आहे की ज्याच्यावरती सध्या खूप चर्चा होते. कधी कधी असं वाटतं जरा जास्तीच चर्चा होतीये की काय. पण एक त्याचा चांगला भाग असाही आहे की इतरांच्या अनुभवातनं पुढच्या पिढीला शिकायची संधी मिळते. तुमचा हा काळ कसा होता? तुम्हाला काही सामना करायला लागला का कुठल्या अवघड परिस्थितीचा? म्हणजे मेनोपॉज येतं मला माझ्या बाबतीत हिस्टेरेक्टमी करायला लागली. तो पण म्हणजे तोपर्यंत मी नाचतच होते. मला कळलंच नव्हतं की आपल्याला युटेरस सुजलंय किंवा हे मला त्याची जाणीवच नव्हती. आणि तुमचं वय काय होतं तेव्हा हिस्टेरेक्टमी झाली तेव्हा? इट वॉज नॉट 50. क्वाईट अर्ली. हो पण एक म्हणजे पिरियड्स माझे लवकर लवकर यायचे ते मला आधीपासून आईचाही थोडा हे नव्हता की काही नाही एक सारेडॉनची गोळी खायची आणि अगदी 2 तास रियाज नाही पण असं नॉर्मल गोष्टी करतातच मुली आणि त्याला तशा तऱ्हेनेच घेतलं तर बऱ्याचशा म्हणजे बाकी हेल्थ चांगली असली तर त्याचा त्रास पण तो कमी जास्ती होतो. आताही माझ्याकडे एक विद्यार्थिनी आहे सांगलीची तिला भयंकर सगळ्या डॉक्टरांकडे पण तिला भयंकर याचा त्रासच होतो. पण मी म्हणते की ठीक आहे तुला डान्स आवडतो ना तर ते तू करत राहा केव्हा तरी कदाचित लग्न झाल्यावर तुझं हे बदलेल. काही गोष्टी तशाही होऊ शकतात पण थोडंसं ते इट्स पार्ट ऑफ नेचर या तऱ्हेने जर त्याच्याकडे पाहिलं आणि त्या काळात खूप सारी साधनं पण ते नीट ठेवायसाठी आणि हे नव्हती. म्हणजे ते पूर्वी तर त्या बायकांना म्हणजे त्यांना बरं वाटायचं त्यावेळी विश्रांती पण आता काही तसं करायची जरुरी राहिली नाही. ते माझ्या सासूबाईंच्या वेळेपर्यंत तेही होतं पण ते त्यांना पटलं. मग त्यांच्या ही माझी धाकटी नणंद जेव्हा ड्रेसेस वगैरे पण घालायला लागली आणि तेव्हा त्यांना सगळंच मग पटलं त्या सगळ्या गोष्टी. पण थोडंसं दॅट इट इज पार्ट ऑफ नेचर असं घेऊन ते केलं तर मला वाटतंय हा त्रास खूपसा होत नाही. हाऊ वॉज युअर कमबॅक आफ्टर हिस्टेरेक्टमी? परत तुमचा रियाज आणि परफॉर्मन्सेस चालू करणं? ते पोट बांधणे आणि माझी जी डॉक्टरीण म्हणजे त्या विद्याताई दामले त्या अभिषेकींच्या शिष्य आहेत. गायिका गाते पण चांगलं त्यामुळे तिला खूपच माझा हे होता. इनफॅक्ट तो सवाईचाच कुठला प्रोग्राम होता त्यानंतर माझं काहीतरी एकदम पिरियड लवकर आले कधी नाही ते असं म्हणून मी तपासायला ते म्हणे तू काय वेडी आहेस का तुझ्या पोटात एवढं तोडलं फायब्रॉइड आहे तर ते काढावंच लागेल.
तर त्याच्याही आदल्या दिवशी मग बदलापूरला एक प्रोग्राम करून मी आले होते. त्यानंच देणारे माझ्या पायाला आलता, अरे यांना काय झालं. नाही, माझी मैत्रीण आहे ती डान्सर आहे, त्यामुळे तो आलता गेलेला नाही आहे ऑपरेशन करा. तर इतकं ते माझ्या बाबतीत सहजपणे झालं. अर्थात नंतर होता घरात जिना आहे, पण मग मी असं उलटी बसायची आणि अशा पायऱ्या चढत जायची, खाली उतरायची. ते तुम्ही किती पॉझिटिव्हली आणि किती की याच्यानंतर आता चालणार आहे ना केलेलं, मग ते लगेच त्याला सुरुवात करणं की आता मला हे झालंय, मग मी काहीच नाही करणार, मग माझं कधी बरं, अशी चिंता करत बसण्यापेक्षा ते नॅचरली त्याचं नक्की काय आहे ते समजून घेऊन ते केलं तर मला वाटतंय की बऱ्याच जणींना त्याचा हे कमी होईल. आणि तसं आता मुली करतातच, कारण असं काही सांगता येत नाही केव्हा प्रोग्राम येणार आहे, त्याच वेळी तुमचा हे असेल का नसेल का. हां, आणि मेनली अवेअरनेस सगळ्यांना सगळा असतो, पण तुम्ही जे म्हणलात ते त्यातला एक भाग मला फार महत्वाचा वाटतो की उगीच चिंता न करता ते मॅटर ऑफ फॅक्टली घेऊन पुढे कसं जायचं आणि शेवटी आपल्याला काय करायचं. जेन्युइनली मेनोपॉजचा खूप दिवस हे होत राहतो, पण बापरे आता हे आलंय, आता मला त्रास काहीतरी होत राहतो, असंच जर विचार करत राहिलं, थोडं सायकोलॉजी ऑल्सो इज देअर की नाही ठीक आहे आलंय आता, मी आय एम गोइंग टू टेक इट द वे, असं जास्त मी बघीन, मग थिअरीचा अभ्यास जास्त करीन. हे ॲक्च्युअली म्हणजे माझ्या प्रेग्नन्सीच्या काळातच मी MA केलं, डान्स MA मी खूप पुढे नंतर केलं, त्यावेळी नव्हतंच. पण मी म्हटलं आता नाचायचं नाहीये तर आपण अभ्यास करूया. त्यामुळे द वे पॉझिटिव्हली यू लुक ॲट इट यू विल गेट द रिझल्ट. कमी जास्त असतं हे खरं आहे, म्हणजे काही मुलींना होतो ते थोडं. मग मी तिला म्हणते नुसती आहे बस, पण क्लास बुडवू नको, निदान बघून पण खूप गोष्टी शिकायला येतात. नाही ते आज मला नाही बघा घरी काय तू अशी झोपून राहणार आहेस का, रिक्षानी आहे बसून राहा, पण बसून बघ, अनेक गोष्टी बोलल्या जातील, बघायला मिळेल. त्या वातावरणात राहूनही आपल्याला बरंच काही शिकायला मिळेल. अगदी खरं आहे. आपल्या गप्पा छानच रंगल्यात, पण जसं की रंगलेल्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मध्यंतर महत्वाचंच असतं, त्याप्रमाणे आता एक छोटंसं मध्यंतर आपण घेऊया. आणि माझ्या काही मैत्रिणींनी तुमच्यासाठी काही सुंदर गिफ्ट्स पाठवले आहेत, तर त्या मला तुम्हाला द्यायच्या आहेत. येस. डॉक्टर अर्चना गोगटे म्हणून माझी मैत्रीण आहे, तर तिने अनाहत हा स्वतःचा तिच्या रिसर्चमधनं तिने हा स्किन केअर, बॉडी केअर आणि हेअर केअरचा ब्रँड सुरू केला आहे. आणि मी स्वतःही हे प्रॉडक्ट्स वापरते, तर तिने काही हँडपिक्ड प्रॉडक्ट्स तुमच्यासाठी पाठवलेत, तर तुम्ही हे नक्की वापरा. थँक्यू. मी जरा पॅकिंगही सुंदर केलंय, तुम्ही तिकडे दिलं तरी चालेल. आणि माझी विद्यार्थिनी आहे, माझ्याकडे बरेच वर्ष कथक शिकत होती, जान्हवी कुलकर्णी म्हणून, आणि तिचा अंजोर बाय जान्हवी ह्या नावाचा क्लोदिंग ब्रँड आहे. तर तिचं वैशिष्ट्य असं आहे की ती कापडावरती वेगवेगळ्या प्रकारची फुलं हँड पेंट करते आणि एम्ब्रॉयडरी करते. ही मी आत्ता जी गुलमोहराची साडी नेसली आहे ती हँड पेंटेड आहे. तर तिने ही गोकर्णाची वेल पाठवली आहे तुमच्यासाठी, आणि हे ड्रेस मटेरियल आहे. शिवी नक्की. थँक्यू. माझी दुसरी एक तेजल मेहेंदळे नावाची विद्यार्थिनी आहे, जी बरेच वर्ष शिकली आणि माझ्याबरोबर परफॉर्मिंग ट्रूपमध्ये पण करत होती. पण ती बाय प्रोफेशन शी इज अ पॉटर, आणि तिचा माटीबानी नावाचा पॉटरी ब्रँड आहे. तर तिने स्वतः ही प्लेट, कुल्हड आणि बोल असं तिने स्वतः थ्रो करून तुमच्यासाठी खास सिलेक्ट करून पाठवलंय. माटीबानी नावाचा ब्रँड आहे तिचा. अरे वा, नाव पण छान. हो, नावही छान आहे. आणि ह्या माझ्या दोन्ही विद्यार्थिनी म्हणजे कथक डान्सर म्हणून त्यांचं करिअर होऊ शकलं असतं, पण ही त्यांची एक वेगळी पॅशन होती. पण ते मला वाटतं की डान्समधनं एकूणातच
सौंदर्य, रेषांचं सौंदर्य, आकार आकार, हे हो. सगळं इतकं मिळतं की त्या कुठल्याही प्रोफेशन मध्ये गेल्या ना तरी ते येणारच. उत्तम हो. करतात. आणि त्या दोघी हे नेहमी बोलूनही दाखवतात. अगदी अगदी. आणि ईशा आणि शिवानी जोशी नावाच्या माझ्या अगदी नव्या मैत्रिणी आहेत. ह्या मायलेकी आहेत दोघी जणी, आणि त्यांचा रुई नावाचा ब्रँड आहे. तर त्यांनी म्हणजे खरं सांगायचं तर काय? आम्ही एवढं? तिघींनी ही सुंदर साडी तुमच्यासाठी सिलेक्ट केली आहे. आणि पॅचवर्क ही त्यांची स्पेशल्टी आहे. सो ही सुंदर ऑफ व्हाईट साडी आहे आणि त्याला हे वेगळं पॅचवर्क केलेलं आहे. तर त्यांचा रुई नावाचा ब्रँड आहे आणि त्यांनी तुम्हाला हे खूप प्रेमाने पाठवलंय. अतिशय रसिक मायलेकी आहेत आणि त्यांनी मला विचारलं की कोण कोण तुमचे गेस्ट आहेत आणि प्रत्येकीला डोळ्यासमोर ठेवून ती साडी सिलेक्ट केली गेली आहे. येस. तुम्ही नक्की नेसा. नाही तर मी सगळ्या जुन्या माझ्या अशाच हिने दिली आहे. मग तिची आठवण असते. अरे म्हणते अगो किती वर्ष तू ही साडी, म्हणजे नाही ही तिची आठवण, तशी ही तुझी आठवण. थँक्यू सो मच. थँक्यू. या सगळ्या ब्रँड्सची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. त्यामुळे व्ह्युअर्स तुम्ही सुद्धा जरूर हे ब्रँड्स चेकआउट करा आणि त्यांचे सुंदर प्रॉडक्ट्स ऑर्डर करा, एन्जॉय करा. ताई, आता पुढच्या भागाकडे वळूया. होय. तुमचं स्किन केअर रुटीन काय आहे? मेकअपचा ॲडव्हर्स इफेक्ट होऊ नये स्किनवर, किंवा केसांची काळजी कशी घेता तुम्ही? डोळ्यांची काळजी कशी घेता? कारण की आपल्याला इतक्या प्रखर लाईट्सला तोंड द्यायला लागतं. ते आहे डोळ्यांचं. मला आठवतंय सुरुवातीला तर आम्ही मेकअप म्हणजे खोबरेल तेलाने काढायचा हे होतं. एक मी नक्की करते, म्हणजे एरवी मी खूप मेकअपची वापरत नाही. ते मात्र आहे, म्हणजे कुठेही फंक्शनला जायचं किंवा सगळं लिपस्टिक हे ते असं खूप मी, म्हणजे असा काही ऑकेजनच तसं असलं तर परफॉर्मन्सच्या वेळी मेकअप. एरवी मी खूप मेकअपचा वापर करत नाही. त्यामुळे माहिती नाही, अर्थात आता वयानुसार थोड्याशा रिंकल्स आणि हे आहे, पण थोडं आंघोळ करतानाच थोडंसं अपवर्ड्स मसाज असं सवय आहे मला, तेवढा मी करते. माझी स्किन खूप ड्राय आहे, त्यामुळे मी साबण अगदी थोड्या ठिकाणीच साबण मला अगदी कमी लागतो. साबण खूप वापरत नाही, खूप कोरडी स्किन आहे. त्याची थोडी काळजी मला थंडीत पायात मोजे घालायला लागतात किंवा बाहेर गेले तर. पण आपल्याकडे धुळीमुळे जास्ती होतं. बाहेर थंडीत पण मी गेले पण एवढा त्रास होत. ड्राय आईजचा मात्र सगळ्यांना होतो का माहित नाही, पण तो मला खूप त्रास झाला काही वर्ष. खूप औषधं, डोळ्याचे डॉक्टर, पण तो आता कमी झालाय, बऱ्यापैकी कमी झाला. आणि केसांचं काही स्पेशल रुटीन? केस खरे खूप लांब होते, पण या सगळ्या हिस्टेरेक्टमी, या सगळ्या ऑपरेशन्समध्ये प्रचंड, आणि माझी ओपन हार्ट सर्जरी झाली. ताई, त्याच्याबद्दल तुम्ही जरूर बोला. ती सर्जरी, तो सगळा प्रसंग कसा होता आणि त्याच्यानंतरचा तुमचा कमबॅक? ते म्हणजे आता मला आठवायला म्हणजे खरं तर मी ओढवून घेतलं. एक तर म्हणजे अनिल गेला, माझे मिस्टर, अचानकच. म्हणजे खरं हेल्थ वगैरे खूप चांगली होती, पण अचानक गेला. तो एक काहीतरी माझ्या मनावर होता का माहिती नाही. आणि आमच्या दोघांचं असं ठरलं होतं की कैलासला जायचं, बघायचं हिमालयाचं आहे. ते काही तो असेपर्यंत झालं नाही. त्यामुळे त्याच्यानंतर वर्षभराने मी, म्हणजे आता या गोष्टीला होते 12 वर्ष झाले, मी ठरवलं की नाही आपण जायचं. आणि त्यावेळी ते सगळे चेकअप्स आणि सगळं करायला लागतं. म्हणून जेव्हा करायला गेले तर ते डॉक्टर म्हणले, तू कोण आहे, तुमच्या मुलाला घेऊन या. म्हटलं काय काय झालं? नाही म्हणे, तुम्हाला एक सायलेंट अटॅक येऊन गेलाय. जे हे मला कळलेलंही नव्हतं. म्हटलं छे, आय कुडंट बिलीव्ह, आय स्टील रिमेंबर. त्यांच्या तिथून मी तडक चालत घरी आले. कसं आपल्याला, आणि मी सगळं करते, माझं प्रोग्राम चालू आहे, सगळं बाकी चालू आहे, नाहीच. मग ते म्हणले मी नाही देणार सर्टिफिकेट. सगळ्यांनी मला, मी ऑलरेडी ₹1,00,000 त्या, म्हणजे तसं खूप याची टूर पण नव्हती, अगदी आयशाराम पण नव्हती, आणि अगदी भाविक टूर अशी नव्हती. एक ठाण्याचे आहेत कुलकर्णी, त्यांच्याकडे त्या आमच्या कन्या तिथल्या जाऊन आल्या होत्या. अर्थात तेव्हा त्या अशा त्यांच्या विशीत वगैरे गेल्या होत्या. माझी साठी उलटली. पण
मग ते एक पुण्याचेच दोघी जणी होत्या, त्यांनी मला त्या डॉक्टरकडे, त्यांनी नुसतं माझ्याकडे बघून मला रिपोर्ट लिहून. बर, म्हणजे हे दुसरे डॉक्टर? हो. अच्छा. आणि निघाले. मी म्हटलं आता नेपाळला पण मी गेले नाही आहे, आम्ही त्यावेळी नेपाळवरनं कोदारी पास तसे जाणार होतो. तर म्हटलं तिथेही एकदा बघतात, तिथे मला नापास केलं तर मी येईन परत, पण आता नेपाळपर्यंत तरी मी जाणार असं म्हणून मी कोणी भाऊ घरी येऊन विनंत्या करून गेल्या, जाऊ देत ते ₹1,00,000 तू जाऊ नको. तरी मी गेले आणि मग ते बॉर्डरवर काही कोणी पाहिलं नाही, आम्ही गेलो पलीकडे. मग मोबाईल पण चालत नाही काय. बापरे. मुलगा म्हणला जा आता मर काय आई, हो काय. काय. आणि लिटरली कैलासच्या अगदी आम्ही म्हणजे 10-15 मिनिटं आधी एका ठिकाणी थांबलो होतो. म्हणजे तेव्हा मात्र मला म्हणजे तो अटॅकच असणार, मला खूप वॉमिट झालं आणि ऑलमोस्ट आय फेंटेड. ते शेर्पा वगैरे त्यांनी हे केलं. मग मात्र ते आमचे लीडर म्हणले नाही आता. तोपर्यंत मला असं इथे थोडं पेन होत होतं, पण ते बऱ्याच जणांना होतं, खाणं कमी होतं त्या अल्टिट्यूडला. म्हणजे तिथपर्यंत आम्ही लांबून पण कैलास पाहिलं, पण मानपर्यंत काही मी जाऊ शकले नाही. तिथे मात्र मी ठरवलं नाव आय हॅव टू कम बॅक. मग त्यांनी एक लँड रोवर करून दिली, एक शेर्पा दिला माझ्याबरोबर. मी एकटीच गेले होते. घातलं मला पैसेही माझ्याकडे खूप, ते काय जे काय होते ₹1,500 फक्त माझ्याकडे राहिले होते, त्यांना सगळे देऊन टाकले आणि निघाले. ते काठमांडूपर्यंत जे आम्ही 5 दिवसात चढलो होतो ते 2 दिवसात त्यांनी मला खाली. तर मला अशी म्हणजे हॅल्युसिनेशन की अरू कशाला इथे येते, कोण आलंय असं. तो शेर्पा मात्र ही वॉज सो केअरफुल. त्याचं नाव पण सुरेशच होतं बरं का. म्हटलं सुरेश दादा आपलं. तो अगदी रूमच्या माझ्या 1 दिवस रात्र थांबायला लागतं, तो बाहेर बसला होता. आणि काठमांडूला आल्यावर त्यांनी सोडून दिलं की आता ते 5 स्टार हॉटेल होतं. मी म्हटलं त्यांना मला काही करता येत नाही, मला पुण्याची फ्लाईट असं सगळं करून आले मी परत. आणि मग डॉक्टरची कॉन्फरन्स झाली की या बाई 10% यांचं हार्ट चालू असताना या परत कशा आल्या आले. मग 10 दिवस नंतर संजीवनमध्ये होते आणि दीनानाथला मग ओपन हार्ट तिथेही बऱ्याच जणांनी नाही ते प्लास्टिक करा हे करा, पण कोण तिथले डॉक्टरांचं मला ते प्रसिद्ध आहेत, ते रोज असली 8-8 ऑपरेशन्स करतात. ते म्हणले नाही या तुमच्या डॅमेजला इट्स बेटर ओपन हार्ट सर्जरी. नंतर मात्र मला थोडा, कारण सगळ्या जखमा ओपन असतात, तो थोडा त्रास झाला 1-1.5 महिना. पण जूनमध्ये झालं. ऑक्टोबरमध्ये तुमचे तबलावादक काय त्यांचं आझाद, ते म्हटले माझ्या याचा कार्यक्रम आहे ताई, तुम्ही नाचणार आहात. आणि हे आमचे डॉक्टर म्हणले आता तुम्हाला नवीन हृदय मिळालं, तुम्ही काय हवं ते. अरे बापरे. त्यामुळे मी सुरुवात केली आणि केलं. मग प्रभाताई जानेवारीमध्ये प्रभाताईंच्या साठीचा प्रोग्राम होता, तो केला 70च. तेव्हा मनावर दडपण होतं असेलच मे बी तुमच्या सुरुवातीला त्या मुलींना घेऊनच मी केलं होतं, पण हा प्रभाताईंचा जानेवारीत मी नरू दोघींनीच केला. नाही मग मी नंतर मी सुटलेच, म्हटलं डॉक्टरने आपल्याला सांगितलं. मग रोजचे व्यायाम सुरू केले, सगळं सुरू केलं आणि मग विसरायला झालं लिटरली. म्हणजे आतापर्यंत, आता जरा मधल्या काळात थोडा मला विकनेस, परत मी गेलेच नव्हते डॉक्टरांकडे. ते आता हार्ट स्पेशलिस्ट ते त्यांच्याकडे त्यांनी म्हटलेत काही वाटलं तर सांग. औषधं तर मागे लागतातच, ती कधीच काही घेत नसे, ती सुरुवात झाली. पण डान्समुळेच म्हणजे मला तरी वाटतं की ते एक ध्येय होतं समोर, म्हणून हे चालू राहिलं. नाहीतर मग आता आपलं आर्ट ऑफ आता आपण काही करायचं नाही, हे करायचं नाही. ते त्यांनी मला तुम्ही करत आहात आणि आता करा हे मात्र त्या एकदाच, ते ज्यांनी ऑपरेशन केलं ते डॉक्टर मला एकदाच भेटले. मला सोडवून टाकलं. तेच आनंद म्हणे तुम्ही तिला वाटेल ते सांगू नका, ती रोज उड्या 100 दोरीच्या उड्या. नाही पण हे मात्र मी अजून मारते नॉट हे. आणि त्यामुळे अजिलिटी राहते. बरोबर आहे. मग आता दोरीवर कदाचित ते होणार नाही, मी नुसते हात हलवते इमॅजिनरी. तुम्ही इतका मोठा स्पॅन पाहिलेला आहे भरतनाट्यमचा, तर 45-50 मिनिटाच्या वर्णम पासून
हो. ते संपूर्ण प्रस्तुती 10 मिनिटात बसवण्यापर्यंतचा हा जो काही प्रवास झालेला आहे आपल्या समोर, खरं तो तुम्ही एकतर ऍक्सेप्ट कसा करता, त्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं काय, पण त्यातनं तुमचं सोल्युशन कसं काढलं तुम्ही? काय आहे, काळच म्हणजे आता खूप जलद जातोय असं वाटतंय, पण जसं ते सायकल आहे, म्हणजे तो इतका जलद होईल की असं वाटेल नाही आता सावकाश हवं. त्यामुळे तुमची शैली काय सांगते, शैलीला काय मानवणार आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. म्हणजे मला असं वाटतं की आधी पार्वती कुमारांना म्हणजे काही त्या काळातले रिव्ह्यूज आहेत, आता ते काही व्हिडिओज नाहीत, मला माहित नाही त्यावेळी मी कशी नाचत होते, पण मास्तरांना खूप स्पीडची हे होती आणि की ही इन्क्रीज द लय सो मच बट शी वॉज कॉम्पिटंट टू इट, असे रिव्ह्यू पण आहेत. आणि नंतर शहाजींच्या रचना जुन्या, मग सांगीतिक यांनी मी गिट्टपांकडे गेले, मग त्या झालं, पण मी शिकत राहिले. तर त्यांचा ते स्वतः नृत्य, त्या काळातले ते गुरु होते, त्यांना सगळं मृदंग वाजवत गात सगळं माहित होतं, म्हणजे अदपण्ण इदपण्ण इदपण्ण एवढंच, ते स्वतः उभं राहून नाचत नसत. पण गाण्याचा म्हणजे तेव्हा मला असा हे आला की नाही, गाणंच खरं, म्हणजे त्या ह्यानी जी लय येईल त्या प्रकाराने ते करणं. आणि ते मी इतकं एन्जॉय करायला लागले की मला वाटतं माझं म्हणजे काय वेळा चेन्नईला पण गिट्टप्पांबरोबर कार्यक्रम, त्याच्याही एक तो श्रुतीमधला रिव्ह्यू आहे की ही हॅज पेन्शन फॉर स्लो स्पीड बट सुचेता मॅच्ड इट. म्हणजे काही ज्या हालचाली आहेत त्या तेवढ्या त्या यांनी केल्या, तर त्याचं सौंदर्य वेगळं येतं. म्हणजे ते प्रॅक्टिसनी फास्ट करता येणार नाही असं नाहीये, पण त्या लयीत स्लो करण्यामध्ये त्याचं जे एक रेखाचित्र उभं राहतं ते वेगळं असतं आणि त्याची जाणीव झाल्यामुळे. पण आजही असं जरी झालं असलं तरी मी म्हणते, जी एक भरतनाट्यममध्ये तुम्ही त्याला वस्तुक्रम म्हणता, कथकमध्ये मार्गम म्हणतो, तर हा एक फिक्स म्हणजे आलारपूपासून जतीस्वरम शब्दम वर्णम म्हणजेच मार्गम असं नाही. हा रस्ता आहे, तुम्हाला पोचायचंय कुठे, रसनिष्पत्तीपर्यंत. वेळ किती आहे, 15 मिनिटच आहे, 20 मिनिट. मग त्याच्यात तुम्ही ते कसं आणणार, सुरुवात कुठल्या लयीला कराल, मध्ये काय कराल, शेवटी पुन्हा ते असं येत आहे ना, हे 20 मिनिटात सुद्धा साधू शकतं असं मला वाटतं. त्यामुळे माझं मुलींना हेच सांगणं असतं. परत फेस्टिवल्समध्ये कार्यक्रम होतात तेव्हा आधी कोण आहे, नंतर कोण आहे, आपण काय करणार आहोत, त्यांचं कशाने, हाही थोडासा हे, जसा गायकाला आधीचा माणसाला राग होता, आयत्या वेळी सुद्धा गायक बदलून ते गाऊ शकतात किंवा तोच गायचा आहे पण मी त्यातल्या आता दुसऱ्याच बंदिशी आणतो, असंही होऊ शकतं. सो मला असं वाटतंय, पण पुन्हा आता टेंडन्सी जे वेगळे वेगळे, जसं आता तू ती होरी केली, तर आता होरीची अदरवाईज कॉन्सेप्ट किती वेगळी आहे, पण तू आज त्याचा वेगळा एक जास्ती थिएट्रिकल त्याचा हे करून मग त्याला योग्य असेच तू मुवमेंट, उगीच त्याच्यात कुठेतरी मग नृत्य पण असलं पाहिजे असं काहीच नाही. म्हणजे बाय इट सेल्फ ऑल्सो दॅट कॅन बिकम अ प्रेझेंटेशन. तर असा मला वाटतंय काळानुरूप, अपार्ट फ्रॉम हे ऑडियन्स काय प्रकारचा असणार आहे, मेनी टाइम्स फक्त कॉलेजच्याच मुलांसाठी करायचे का शाळेतल्या मुलांसाठी कार्यक्रम आहे, त्याच्यावरही तुम्ही काय करणार, किती करणार, कसं सांगणार, या सगळ्या गोष्टी बदलत जातात. आणि त्या याने मग मला वाटतंय की अगदी म्हणजे नॉट सो मेनी इयर्स बॅक, एक 5-6 वर्ष आधी NCPA टाटा थिएटरला सुद्धा मला सांगितलं गेलं की नाही, इथे 2 तासाच्या वर कोणी अजिबात बसणार नाही आणि ते असं स्लो वगैरे. किट्टप्पाच होते, मी आधीच सांगितलं की हे बघा, आज तुम्ही एक वेगळ्या प्रकारचा गोइंग टू एक्सपिरियन्स अ डिफरंट काइंड ऑफ प्रोग्राम, इज गोइंग टू गो इन व्हेरी सगळेजण. आणि 2 नाही 2.5 तास प्रोग्राम झाला, पण नोबडी मूव्ह. So how you take it and how you present it, फायनली रसनिष्पत्तीकडे जाणारा मार्ग तो आपल्याला किती वेळामध्ये आपण, मग तो शॉर्टकट घ्यायचा आहे का लॉंग कट घ्यायचा आहे, मग लॉंग पण कुठल्या घ्यायचं आहे, हे सगळं ठरवता येतं. जसं आता त्या परवाच्या बरोबर आधी ती यंग मुलगी करणार होती, मग यांचं दोघांचं काय ते, मग आता
मी काय करायचं म्हणून मग मी ते नायिकांचं परत माझ्या चिकनगुन्ह्यामुळे माझ्यावर दडपण होतं की मी किती करू शकणार आहे. सो ऑल दॅट डिसाइडिंग तो काय पावणे 1 तास झाला, पण तो पूर्ण इट इज एक मार्ग असाच मी त्याचा विचार केला. खरं आहे. आणि मी त्या प्रोग्रामला होते, त्यामुळे मी ते प्रत्यक्ष पाहिलं की तुम्ही जे म्हणलात की एक वयाची प्रगल्भता ही यायलाच लागते कुठलाही विषय चांगल्या तऱ्हेने समजण्यासाठी किंवा तितक्या ताकदीने तो मांडू शकण्यासाठी. तर म्हणजे फास्ट याच्यात सुद्धा जसं एक वाळवंटात ओएसएस असतं तसा एखादा स्लो स्पीड याच्यातला, जसं तबी महाराजजी पण असं काही खूप लय वाढवून करायचं अगदी अगदी. पण जी गंमत, जी आकृतीबंधाचं जे सौंदर्य असेल ते किती छान तऱ्हेने ते फार फार सुंदर. आणि दुसरं महाराजींचा विषय निघालाच आहे तर मला आता राहवत नाहीये की त्यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त सॅन फ्रान्सिस्कोमध्ये एक कार्यक्रम झाला होता, जेव्हा झाकीर हुसेनजी स्वतः त्यांच्याबरोबर तबल्याला होते आणि बिरजू महाराजजींचा सोलो त्यांनी त्रिताल केला होता. तर 80व्या वर्षी त्यांना ज्या काही बंदिशी करायच्या होत्या, तर त्याचं डिझाईन त्यांच्या मनामध्ये इतकं ठळक तयार असणार की त्यांना आता चक्कर वगैरे तेवढ्या स्विफ्टली ते काही शक्य नव्हतं. पण ते ना नुसता असा हात करत होते, जागेवरच उभं राहून, ते फिरत नव्हते, पण एक हात असा केला ना, मला दिसत होती ती चक्कर. आणि मला असं वाटत होतं की शरीर ह्या माध्यम आपण म्हणतो, पण खरंच त्या शरीराला मागे टाकून देखील कला समोरच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याची ताकद आहे. शरीर हे माध्यम मी नाही म्हणत, शरीर हे साधन. आकार, आकृतीबंध, स्वर, हे सगळं माध्यम आहे. अगदी अगदी कबूल आहे. आता ह्यालाच धरून एक शेवटचा प्रश्न घेऊयात आई, की मग ह्या पार्श्वभूमीवर कलाकारांनी रिटायर व्हावं, होऊ नये, कुठल्या परिस्थितीत तो निर्णय कसा घ्यावा? ते आपल्याला स्वतःला काय पेलतंय कुठल्यापर्यंत. पण once a dancer always a dancer. तर त्याचे इतक्या साऱ्या बाजू आहेत. म्हणजे आता मला असं वाटतं, पूर्वी रोज संध्याकाळचे क्लासेस ते मी खूप एन्जॉय करायची, बरेचसे कार्यक्रम मला बघता यायचे नाही, पण आता मी आवर्जून जाते, गाण्याच्या कार्यक्रमांना जाते, नाटक देते, चक्क सिनेमामध्ये जाऊन पाहिला. सिनेमा तर मी इतके कमी अर्थात ते ह्याच्यावर असतं, ते काय बघण्यात काही फार मजा नसते. थिएटरमध्ये जाऊन बघणं, ते बालगंधर्वांचा मध्ये पाहिला. तर म्हणजे आता अशा ह्याच्यात मी थोडा वेळ, मला त्यातनं वेगळा आनंद मिळतो. किंवा इतकी पुस्तकं आणि इतकं हे जमवलंय, खूप पूर्वीचं परत वाचतेय, त्यातनं एक वेगळा आनंद मिळतोय. ठीक आहे, आता कार्यक्रम काय असेल लगेच 8 दिवसांनी 10 दिवसांनी येणार नाही, पण जो येईल तो कशा तऱ्हेने निभावता येईल, आपल्याला काय कुठपर्यंत पेलतंय आणि सोचतंय तिथपर्यंत करावं. काही ना असं वाटेल की नाही, पण मग त्या स्वतःचं मुलींची संरचना करून देऊ शकतात. आता अशाही सिनियर मुली असतात, सगळ्याच गोष्टी करूनही आणि जो जसं तू म्हणलीस की नुसतं असं केलं तरी चक्रीचा येत होता, तसा नुसता अगं इकडे नाही, थोडी अशी असं म्हणते, त्याच्यातनं तिचा हात असा जाऊ शकतो. तर मला नाही वाटत आहे की म्हणजे त्या आपल्या वकुबाप्रमाणे त्यातला हे ठेवावा. आणि तसं आयुष्यात रिटायर प्रत्येकाला व्हावंच लागतं, पण आयुष्य सुरू असताना रिटायर कशाला व्हायचं. काहीतरी वेगळ्या आणि इतके सारे आयाम आहेत कलेला, त्यातला कुठलंही, जसं ते आता परवा त्या काय गो तिचं नाव, तिने फिजिक्स आणि याच्यातनं दीप्ती, ती आता एक नवीन विषय युनिव्हर्सिटीत इंट्रोड्यूस केलाय, फिजिक्स आणि आर्ट. तर मी ऐकायला गेले, ते म्हटलं की आता इतकं शाळेत फिजिक्सचा हे झाला होता, पण या सगळ्या ध्वनी आणि या सगळ्या ज्या काही कॉन्सेप्ट आपण वापरतो त्या फिजिक्समध्ये आहेतच, अवकाश, ध्वनी. तर ते आय एन्जॉयड तिचा टॉक. तर असं काहीतरी वेगळं, तर तिला असं झालं, बापरे, ऑल द वे ताई लागा, ऑल द वे का आम्ही इतके वेळा युनिव्हर्सिटीत फायनली ॲट वन पॉइंट आता करतायत. नवीन पिढी हुशार नक्कीच आहे,
काही गोष्टींचा आवाका त्यांनी समजून घेतला पाहिजे. शेवटी कलेतलं प्रोफेशन आणि इतर कुठल्या विषयातलं प्रोफेशन यातला फरक समजून घेतला पाहिजे. यातली श्रीमंती काय आहे म्हणजे तिकडची तशी श्रीमंती मला याच्यातनं मिळाली पाहिजे असं होणार नाही, विशेषतः फाईन आर्ट्स. बरोबर आहे, अगदी कबूल आहे, अगदी कबूल आहे. खूप छान गप्पा झाल्या ताई, पण कुठेतरी थांबायला पाहिजेच आहे म्हणून हा एक पॉज असंच म्हणते मी. परत भेटायला आवडेल वेगळ्या विषयांवर गप्पा मारायला. आज तुम्ही इतका वेळ काढलात आणि काही हातचं न राखता दिलखुलासपणे बोललात. त्याच्यातनं माझ्या पिढीला, माझ्या नंतरच्या पिढीला नक्कीच खूप मार्गदर्शन मिळेल ह्याची मला संपूर्ण खात्री आहे. नक्कीच खात्री आहे मला. तुमच्या ह्या सगळ्या इन्साईटबद्दल आणि तुम्ही आवर्जून मोकळेपणाने येऊन आमच्याशी जो संवाद साधलात त्याच्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला नमस्कार करते आणि तुमचे आशीर्वाद घेते. नमस्कार. नृत्य करत राहा, एन्जॉय करत राहा, नवीन गोष्टी करत राहा. सगळ्या तुला आणि तुझ्या सगळ्या शिष्यांना खूप खूप शुभेच्छा, आशीर्वाद. धन्यवाद.